गुड मॉर्निंग फ्रेंड्स. काल आपण आपलं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन शिकलो होतो मीन पोझिशनसाठी. आपण ट्रॅडिशनल मेथड सर्वात पहिल्यांदा बघितली होती आणि त्यानंतर आपण काही ट्रिक्स बघितल्या होत्या, बरोबर आहे, की सिम्पल इझी वेनी कसं काय करता येईल. आपण सुरुवात कुठून केली होती, 1 मिनिटात रिव्हिजन करू, की आपण जनरलाइज इक्वेशन सर्वात पहिल्यांदा कन्सिडर केलं होतं. त्याच्यानंतर आपण कंडिशन घेतली होती आपली कालची ए, जी आहे मीन पोझिशनसाठी. त्याच्यामध्ये मीन पोझिशनसाठी फाय काय आहे तुमचा, इपॉक किंवा इनिशियल फेज 0. मग इथे फाय इज इक्वल टू 0 टाकल्यानंतर आपल्याला ए साइन ओमेगा टी भेटला होता. त्यानंतर त्याला डिफरन्शिएट करून व्हेलॉसिटीचं इक्वेशन, त्याला डिफरन्शिएट करून ॲक्सेलरेशनचं इक्वेशन, 3 इक्वेशन भेटल्यानंतर काय केलं होतं आपण, हा टेबल लिहिला होता. टेबलमध्ये काल आपण बघितलं कसं लिहिलं. जर तुम्ही हा लेक्चर डायरेक्ट बघत असाल तर या पहिले याच्या आधीचं लेक्चर बघा, कारण की आजचं लेक्चर एक फक्त छोटीशी रिव्हिजन आहे. त्यामुळे आजचं लेक्चर डायरेक्ट बघून तुम्हाला काहीच कळणार नाही, ठीक आहे. त्यानंतर हा आपण टेबल लिहिला होता आणि त्याच्यानंतर आपण त्या टेबलवरून डायग्राम काढली होती. ही होती आपली ट्रॅडिशनल मेथड. त्यानंतर आपण काय म्हटलं होतं, की याला एकदम इझी वेनी पण लक्षात ठेवता येऊ शकते. कसं, सर्वात पहिल्यांदा आपण जनरलाइज इक्वेशन तर घेतलं, त्याच्यानंतर आपण हे 3 इक्वेशन फॉर्म केले. ते 3 इक्वेशन फॉर्म केल्यानंतर हा एक पार्ट झाला तुमचा. आता याच्यावरून आपण टेबल आणि याच्यावरून डायग्राम काढल्या होत्या, पण ॲक्च्युली तसं विदाऊट टेबल काढता सुद्धा डायरेक्ट डायग्राम काढता येऊ शकतात. मी कसं सांगितलं होतं, की साइन ओमेगा टी जर असेल तुमचा, तर साइन ओमेगा टी म्हणजे तुमचा ग्राफ कुठून चालू होणार, मीन पोझिशनपासून. कॉस असेल तर एक्स्ट्रीम पोझिशनपासून. मग मीन पोझिशनपासून साइन म्हटल्यावर ग्राफ चालू होताना तो पॉझिटिव्हला न्यायचा की निगेटिव्हला, तर ते आपण याच्या ए वरून बघायचो. ए पॉझिटिव्ह असेल तर मीन पोझिशनपासून सुरू करून पॉझिटिव्हला जायचं. ए निगेटिव्ह असेल तर मीन पोझिशनपासून सुरू करून निगेटिव्हला जायचं. आणि कॉस असेल तर काय करायचं, की कॉस असेल तर तो एक तर पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम किंवा निगेटिव्ह एक्स्ट्रीमपासून चालू होईल. मग पॉझिटिव्ह की निगेटिव्ह कसं समजायचं, की हे काय आहे, हे समोरचं ए ओमेगा जर पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह एक्स्ट्रीमपासून चालू होईल आणि निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह एक्स्ट्रीमपासून चालू होईल. बघा आता डायरेक्ट विदाऊट टेबल, ॲक्च्युली टेबलवरून ग्राफ काढलाय, पण विदाऊट टेबल पण इक्वेशनवरून डायरेक्ट ग्राफ कसा काढता येतो. जसं पहिलं डिस्प्लेसमेंटचा ग्राफ काढतोय मी, तर साइन आहे. साइन आहे म्हणजे मीन पोझिशनपासून चालू होणार, म्हणजे इथून चालू होणार आणि इथून वरती जायचं की खालती जायचं, पॉझिटिव्हकडे जायचं की निगेटिव्हकडे जायचं. तर हे पॉझिटिव्ह आहे म्हणून सरळ पॉझिटिव्हपासून ग्राफ ड्रॉ करून टाकला. सेकंड, व्हेलॉसिटीचा ग्राफ. व्हेलॉसिटीचा ग्राफ कॉसचा आहे. कॉसचा आहे म्हणजे एक्स्ट्रीम पोझिशनपासून चालू होणार, पॉझिटिव्ह की निगेटिव्ह एक्स्ट्रीम, तर पॉझिटिव्ह असल्यामुळे पॉझिटिव्ह एक्स्ट्रीमपासून इथून सुरू केल्यानंतर मी ग्राफ काढू शकतो. तिसरं, ॲक्सेलरेशनचा. ॲक्सेलरेशनचा काय आहे तुमचं, साइनचा आहे. साइनचा म्हणजे मीन पोझिशनपासून. मग पॉझिटिव्ह की निगेटिव्ह, तर निगेटिव्ह आहे म्हणून निगेटिव्ह, बरोबर आहे. म्हणजे फक्त इक्वेशन लिहिणं इझी आहे, इक्वेशनवरून डायरेक्ट ग्राफ पण काढणं इझी आहे. ॲक्च्युली टेबलवरून जायची गरज नाही आहे. तर याने एक्झाममध्ये तुम्हाला फास्ट लिहिता येईल. मग आता टेबल कसा लिहायचा, तर मी तुम्हाला म्हटलं होतं की एका टाईम पिरियडचे आपण 4 भाग केले होते. 0 टी, टीचा पुन्हा t/2, या दोघांचा पुन्हा t/4 आणि 3t/4, म्हणजे एकाचे 4 भाग केले. याच्यावरून तुम्हाला मी हे सांगितलं होतं की आपल्याला इथे 0 आहे तेव्हा 0, t/4 असताना π/2, पाय, त्याच्यानंतर 3π/2 आणि 2π, कारण की एक सर्कल म्हणजे 2π, हाफ सर्कल म्हणजे पाय, त्याचा हाफ म्हणजे π/2. ते तुम्हाला लक्षात आलं. तर हे आपण 2 कॉलम लिहिले. त्याच्यानंतर बघा हा एक्सचा कॉलम कसा लिहिला होता आपण काल, डायरेक्ट, की आपण इक्वेशन बघितलं काय आहे, साइनचा आहे. साइनचा आहे म्हणजे मीन पोझिशनपासून चालू होणार, म्हणजे पहिला 0 पासून सुरुवात होणार. 0 पासून सुरुवात गेली की मग मी बाकी काहीच नाही बघत आहे. एकदा 0 लिहिलं ना मी, त्याच्यानंतर इथे ए आहे, मग ए पुन्हा 0, मग याचा मायनस आहे, पुन्हा 0 आणि पहिली शेवटची सेम आहे म्हणजे झाला क्रॉस चेक. दुसरं व्ही. व्हीचं काय आहे, कॉसपासून आहे म्हणजे एक्स्ट्रीमपासून होणार, तर मी जे आहे ते लिहून टाकलं, ए ओमेगा. आता काहीच नाही पाहणार मी, फक्त इथे ए ओमेगा नंतर 0, याचा मायनस, पुन्हा 0 आणि याचा मायनस आणि पहिला शेवटचा सेम आहे, बरोबर. त्याच्यानंतर थर्ड, साइन आहे म्हणजे 0 पासून चालू होणार, बस संपलं. इथे 0, त्याच्यानंतर ही व्हॅल्यू लिहिली -a², पुन्हा 0, याचा मायनस आणि पुन्हा 0, अल्टरनेट आणि पहिला शेवटचं सेम आहे. हे सर्व कशासाठी झालं, आपलं मीन पोझिशनसाठी. तर आता आजचं हे आपण फक्त रिव्हिजन घेतली. तर आजचा आपला सेकंड काय होता, की फ्रॉम एक्स्ट्रीम पोझिशन किंवा फ्रॉम पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम. तर पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम, एक्स्ट्रीम म्हटल्यानंतर काय होतं, पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम म्हणत आहे मी. पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम म्हणजे
इकडे जाणारा अँटी क्लॉकवाईज फर्स्ट क्वाड्रंटमध्ये म्हणजे π/2, म्हणजे एक्स्ट्रीमसाठी तुमच्या इनिशियल फेज अँगल काय झालाय, π/2 झालाय. π/2 झाल्यानंतर इथे काय होऊन जाईल तुमचं, इथे काय होऊन जाईल तुमचा sin ω_t प्लस π/2. sin ω_t प्लस π/2 काय होऊन जातं तुमचा a cos ω_t sin θ प्लस π/2 चा फॉर्म्युला तुमचा ट्रिग्नोमेट्रीतला. आता एकदा हे इक्वेशन भेटल्यानंतर याला आपल्याला डिफरन्शिएट करायचं आहे. काय होईल, a sin θचं सॉरी cos θचं मायनस sin θ म्हणजे मायनस a हा ओमेगा sin ω_t, बरोबर आहे. त्याच्यानंतर ॲक्सेलरेशनचं इक्वेशन काय येईल तुमचं, पुन्हा इथे मायनस a जशाच्या तसं लिहिलं, sin θचं cos θ आणि इथे ओमेगा पुन्हा बाहेर येईल कारण की θ नाही आहे, ω_t आहे तर, आणि sin θचं डिफरन्शिएशन cos θ, बरोबर आहे. तुम्हाला हे इथपर्यंत समजलेलं आहे की आता आपलं इक्वेशन नंबर 1, 2, 3 आलं. शॉर्टकटमध्ये काय चालत होतो आपण की एकदा इक्वेशन भेटलं की आपण पहिले डायग्राम काढून घ्यायचो डायरेक्टमध्ये, बरोबर आहे, किंवा आपण डायरेक्ट फक्त टेबल पण लिहू शकतो. तर सर्वात पहिल्यांदा आपण टेबल बघून घेऊ, ठीक आहे. तर तुमचं टी आणि ठीचा कॉलम तर बिलकुल चेंज नाही होणार आहे, बरोबर आहे, कारण की एक कंप्लीट सायकल आपल्याला एक कंप्लीट टाइम पिरियडसाठी आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. त्यामुळे हा असा राहील. जर टी सेम राहील तर थिटा पण तुमचा सेमच राहील. आता चेंज काय होणार आहे तुमच्या एक्सच्या व्हॅल्यूज, कारण की इक्वेशन चेंज झाले आपले. हां ठीक आहे. आता बघू एक्स काय आहे तुमचं, एक्सचं इक्वेशन कॉस्टचं आहे. कॉस्टचं आहे म्हणजे तुमचं एक्स्ट्रीम पोझिशनपासून चालू होणार आहे. तर एक्स्ट्रीम पोझिशन पासून चालू होणार आहे तर इथे ए लिहितोय मी. इथे जसा मी ए लिहिला तसा मी डायरेक्ट याच्यानंतर 0, याचा निगेटिव्ह मायनस आहे, पुन्हा 0, पुन्हा याचा निगेटिव्ह ए, आणि पहिलं आणि शेवटचं सेम आहे, सिम्पल, बरोबर. दुसरं इक्वेशन व्हीचं काय आहे, साईनचं म्हणजे मीन पोझिशनपासून चालू होणार आहे. मीन पोझिशनपासून चालू होणार आहे तर पहिलं 0, त्याच्यानंतर मायनस ए ओमेगा, मग पुन्हा 0, मग पुन्हा याचं मायनस ए ओमेगा आणि पुन्हा 0, अल्टरनेट, आणि पहिलं आणि शेवटचं सेम आहे. थर्ड कॉस आहे म्हणजे एक्स्ट्रीम पोझिशनपासून चालू होणार. एक्स्ट्रीम पोझिशन काय आहे, मायनस ए ओमेगा स्क्वेअर, तर इथे लिहून घेतलं मायनस ए ओमेगा स्क्वेअर, त्याच्यानंतर पुन्हा 0, मग पुन्हा याचं निगेटिव्ह ए ओमेगा स्क्वेअर, पुन्हा 0, पुन्हा याचं निगेटिव्ह मायनस ए ओमेगा स्क्वेअर, आणि क्रॉस चेक पहिलं आणि शेवटचं सेम आहे. म्हणजे तुमचे इक्वेशन तयार झाले, टेबल तयार झाला. आता टेबलवरून डायग्राम काढतो पण विदाऊट पण तसं आपल्याला कन्फ्युजन न होता काढता येऊ शकतं. तर कसं, तर या तर आपल्या आधीच्या याच्यासाठीच्या डायग्राम होत्या. ठीक आहे, तर कसं करता येईल, पहिलं कॉस्ट आहे म्हणजे एक्स्ट्रीम पोझिशन पासून चालू होणार. तर पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम की निगेटिव्ह एक्स्ट्रीम, तर हे पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम पासून चालू होणार म्हटलं की झालं सिंपल, लक्षात येत आहे. त्याच्यानंतर दुसरं व्हेलॉसिटीचं इक्वेशन काय, साईनचं म्हणजे मीन पोझिशन पासून चालू होणार म्हणजे 0 पासून चालू होणार. मग निगेटिव्हला जाईल की पॉझिटिव्हला, तर निगेटिव्हला, तर इथून हा सरळ निगेटिव्हला जाईल, लक्षात येत आहे. त्याच्यानंतर थर्ड ॲक्सेलरेशन, कॉस्ट आहे म्हणजे एक्स्ट्रीम पोझिशन पासून होणार, पॉझिटिव्ह की निगेटिव्ह, तर निगेटिव्ह एक्स्ट्रीम पासून, तर कॉस्ट आहे तर निगेटिव्ह एक्स्ट्रीम पासून चालू होणार. आणि तुम्हाला म्हटलं होतं इथे पण क्रॉस चेक, तुमचा एक्स आणि एचा काय आहे, अपोजिट आहे, बरोबर आहे. तर आपलं हे एक्स्ट्रीम पोझिशनचं झालं, एकदम सिंपल आहे. आपण डायग्राम लिहिल्या, त्याच्यावरून टेबल काढला आणि त्याच्या फिगर काढल्या. आता इथे फिगर जरी व्यवस्थित थोडा वाटत नसेल तरी तुम्हाला ज्या नोट्स पाठवल्या त्यात एकदम व्यवस्थित आहे, तुम्ही रेफर करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं काय आहे की काल आपण हा पॉईंट डिस्कस करायचा राहिला की आपण इथे जेव्हा हे ड्रॉ करतो आहे तेव्हा हे कर्वमध्ये का बरं ड्रॉ करतो आहे. इथे तर मी असं स्ट्रेट लाईन पण ड्रॉ करू शकलो असतो ना. मला जर वेगवेगळे पॉईंट भेटत आहे तर मी हे स्ट्रेट लाईनने पण जॉईन करू शकलो असतो, म्हणजे असं ट्रायंगल सारखं. असं करण्याच्या ऐवजी मी हे कर्वमध्येच का बरं करतोय, कारण की आपले इक्वेशन कुठले आहे, साईन इक्वेशन किंवा कोसाईन इक्वेशन आहे, आणि त्याचे ग्राफ कसे असतात, कर्वमध्ये असतात. म्हणून एक रिझन की हा साईन ग्राफ आहे किंवा कोसाईन ग्राफ आहे, आणि स्टँडर्ड साईन ग्राफ किंवा कोसाईन ग्राफ हा तुमचा
कर्वमध्ये असतो. आता स्टँडर्ड साईन ग्राफ किंवा कोसाईन ग्राफ कर्वमध्ये का बरं असतो? आता अज्युम करा की तुम्ही इथे डायरेक्ट 0 ते एक पॉईंट आहे तुमच्याकडे, दुसरा पॉईंट आहे हा t/4चा, 0 to t/4, 0 to t/4 म्हणजे 0 to π/2 म्हणजे 0 to π/2, π/2 म्हणजे 90. म्हणजे इथे डायरेक्ट तुम्ही एक 0 डिग्रीसाठी घेताय आणि एक व्हॅल्यू 90 डिग्रीसाठी घेताय. पण तुम्ही जर विचार करा, म्हणजे एक जर तुम्ही 0 डिग्रीसाठी घेताय, एक जर 90 डिग्रीसाठी घेताय, समजा याच्या मधात तुम्ही आणखी 10 डिग्री, 20, 30, 40, 50, 60, 70, 80 आणि हे 90 अशा वेगवेगळ्या साईनसाठी व्हॅल्यू काढल्या आणि त्या सगळ्या इथे पुट केल्या वाय ॲक्सिसवर, तर तुमच्या लक्षात येईल की ती एक स्ट्रेट लाईन नाही बनत, ती काय बनते? एक कर्व बनतो तो. म्हणून ॲक्च्युली आपण हे सगळे जर छोटे छोटे मधातले इंटरमिजिएट अँगल्स घेत गेलो आणि ड्रॉ केलं तर हा प्रश्नच येणार नाही की आपण स्ट्रेट लाईन का बरं नाही घेतली. कारण की अनेक जण विचारतात की सर मग इथे स्ट्रेट लाईन का बरं नाही घेतली. आपण इंटरमिजिएट, आपण डायरेक्ट पॉईंट्स घेतोय म्हणून आपल्याला माहित नाही की मधात नेचर कसं आहे. आणि हा साईन किंवा कोसाईन स्टँडर्ड कर्व आहे. आणि दुसरी गोष्ट, मधातल्या जरी आपण व्हॅल्यूज घेतल्या आणि ड्रॉ केलं तरी आपला कसा बनेल? तो कर्वमध्ये बनेल. ठीक आहे. तर हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. मी कालच सांगितलं, ज्याप्रमाणे तुमची कॉम्पिटिटिव्ह एक्झाम असो की तुमची बोर्ड एक्झाम असो, ठीक आहे, तर त्यानुसार हा प्रॉपरली प्रिपेअर करा. आणि आज स्वतः दोन्ही याच्या गोष्टी म्हणजे दोन्ही कंडिशनसाठी इक्वेशन लिहून बघा, टेबल काढून बघा आणि डायग्राम काढून बघा. फक्त आता एक गोष्ट एक लास्ट ही राहिली आहे की पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम की निगेटिव्ह एक्स्ट्रीम जो प्रकार आहे, जसं एक्स्ट्रीममध्ये मी पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम लिहिलं. का बरं? कारण की आपण इथे पॉझिटिव्ह साईडला गेलो. इथे जर निगेटिव्ह एक्स्ट्रीम असलं तर तुम्ही काय लिहिलं असतं? π/2च्या ऐवजी 3π/2. बरोबर आहे. म्हणजे तुमचं हे इक्वेशन मायनस आलं असतं आणि मग त्या इक्वेशनला तुम्ही डिराईव्ह केलं असतं. ठीक आहे. पण तुम्हाला व्हेरिएशन काय आलं तर तुमच्या लक्षात आलं आहे. म्हणजे व्हेरिएशन दिलं, इथे निगेटिव्ह एक्स्ट्रीम लिहिलं तर तुम्ही इथे 3π/2 टाकाल, इथे साईन ओमेगा थिटा प्लस 3π/2 किंवा ओमेगा टी प्लस 3π/2 केलं तर इथे मायनस कॉस थिटा होऊन जातं. म्हणजे हे इक्वेशन बेसिकच मायनस होईल. मग डिफरन्शिएट केलं की त्याच्यानुसार जे इक्वेशन होईल त्याच्यानुसार सर्व ड्रॉ करता येईल तुम्हाला. पण हे व्हेरिएशन आलं तर तुम्हाला फक्त माहिती पाहिजे. पण तुमच्या टेक्स्टबुकमध्ये मात्र या दोनच कंडिशन आहे आणि आजपर्यंत या दोनच कंडिशन विचारल्या आहे. व्हेरिएशन तुमच्या कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये येतं. बरोबर. तर ते सर्व कॉम्पिटिटिव्हच्या पार्ट्समध्ये आपण घेतोच आहे किंवा तुमचे सर पण कंप्लीट करतातच आहे. तर माझ्या मते हे सर्व आज इथेच थांबू आणि नेक्स्ट पार्ट आपण आपल्या नेक्स्ट लेक्चरला घेऊ. थँक्यू.